स्वागत आहे तुमचं सुबोध जाधव इंग्लिश सोल्युशन या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लेटर टू एडिटर. जो लेटर लिहिला जातो एडिटरला स्पेशली कुठल्या न्यूजपेपरच्या, तो लेटर लिहित असताना कुठल्या प्रकारचा फॉर्मॅट तुम्हाला फॉलो करायचा आहे आणि त्याचे एक्झाम्पल आपण काय करणार आहोत या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आता वेळ न गमावता आपण सुरुवात करणार आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना अशी की ज्या इम्पॉर्टंट लिंक्स आहेत लेटर रायटिंगच्या त्या तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. इनफॉर्मल लेटर, फॉर्मल लेटर असेल, जॉब ॲप्लिकेशनचं लेटर असेल, ऑर्डर लेटर असेल, इन्क्वायरी लेटर असेल, या सर्व तुम्हाला काय मिळतील तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक्स मिळून जातील. चला तर आता आपण सुरुवात करतोय लेटर टू एडिटर हे समजून घ्यायला. ज्यावेळेस तुम्ही लेटर लिहिता कोणाला तर एडिटरला, सेम फॉर्मॅट जो फॉर्मल लेटरचा आहे तो तुम्हाला फॉलो करायचा आहे. मग हा फॉर्मॅट काय तर नेम ऑफ सेंडर अँड सेंडर्स ॲड्रेस. आता या पहिल्या 3 लाईन आहेत, या पहिल्या 3 लाईनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर सेंडरचा ॲड्रेस म्हणजे जो पत्र पाठवणार आहे त्याचं नाव आणि त्याचा ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लाईन सोडून द्यायची आहे जी समोर लाईन येत असेल ती, आणि त्यानंतर तुम्ही घेणार डेट. एक लाईन सोडून तुम्ही डेट लिहिणार. डेट लिहिण्याची पद्धत ही ॲज युजल तुम्हाला हीच फॉलो करायची आहे. त्यानंतर पुन्हा तुम्ही लाईन सोडून देणार आहात आणि रिसिव्हर्स ॲड्रेस तुम्ही घेणार आहात. मग पुढच्या ज्या 3 लाईन आहेत 1, 2, 3 यामध्ये तुम्ही काय करणार आहात रिसिव्हरचा ॲड्रेस घेणार आहात. त्यामध्ये रिसिव्हरचं डेजिग्नेशन, मग डेजिग्नेशन एकच असणार आहे ते म्हणजे कुठलं तर दी एडिटर. ओके, दी एडिटर तुम्हाला लिहायचं आहे आणि त्यांचा ॲड्रेस तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा एक लाईन सोडून देणार आणि सब्जेक्ट, मग तुम्ही त्या एडिटरला पत्र कशासाठी लिहिता त्याचं कारण काय ते तुम्हाला सब्जेक्टमध्ये लिहायचं आहे. पुन्हा लाईन सोडून देणार. त्यानंतर तुम्ही घेणार सॅल्युटेशन, वंदन तुम्हाला करायचं. मग रिस्पेक्टेड सर किंवा मग मॅडम अशा प्रकारे तुम्ही सुरुवात करू शकता. पुन्हा एक लाईन सोडून द्या आणि बॉडी. मग आता बॉडीमध्ये पण तुम्हाला 3 टप्प्यात बॉडी लिहायची आहे. एक इंट्रोडक्शन, दुसरा मेन बॉडी आणि तिसरा आहे कन्क्लुजन. 3 ते 4 पॅराग्राफमध्ये तुम्ही बॉडी लिहू शकता. ज्यावेळेस तुम्ही ही बॉडी लिहिता कशाची लेटर टू एडिटर, तुम्हाला लक्षात ठेवायचं इंट्रोडक्शनमध्ये तुम्हाला स्वतःबद्दल सांगायचं आणि तुमचं जे कारण आहे पत्र लिहिण्याचं ते थोडक्यात सांगायचं, 2 लाईनमध्ये. ओके, 2 ते 3 लाईनमध्ये इंट्रोडक्शन तुम्ही देऊ शकता, स्वतःबद्दल सांगू शकता. त्याचबरोबर तुम्ही पत्र का बरं लिहित आहात ते तुम्हाला तिथे लिहायचं आहे. त्यानंतर मेन बॉडी, जे कारण आहे ते तुम्हाला एक्सपांड करून सांगायचं आहे, काय अडचणी काय आहेत नेमक्या, त्यामुळे तुम्ही त्यांना पत्र लिहित आहे किंवा मग तुमची काय समस्या आहे, तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगायचं आहे. मेन बॉडीमध्ये तुम्ही एक्सपांड करू शकता त्याला. त्यानंतर कंक्लुजनमध्ये शेवट, तुमची अपेक्षा तुम्हाला सांगायची आहे की तुम्ही जे पत्र लिहिलं आहे एडिटरला त्यातून त्यांनी काय केलं पाहिजेत आणि कोणाला या गोष्टी कोणापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत याबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. 3 ते 4 पॅराग्राफमध्ये तुम्ही बॉडी लिहू शकता कशाची, लेटर टू एडिटरची. त्यानंतर पुन्हा तुम्ही काय करणार, एक लाईन काय करणार आहात तर सोडून देणार आहात. ही लाईन सोडून दिल्यानंतर कॉम्प्लिमेंटरी क्लोज ॲज युजल आपल्याला माहिती आहे सेंडरचं नाव तुम्हाला टाकायचं आहे. म्हणजे जे सेंडरचं नाव इथं असेल वरती ते सेंडरचं नाव तुम्हाला खाली घ्यायचं आहे, त्यामध्ये चूक होऊ देऊ नका. ओके, आय होप तुम्हाला हा फॉर्मॅट कळलेला आहे. आणि या फॉर्मॅटमध्ये महत्त्वाची गोष्टी बघा, सगळ्या गोष्टी मी लेफ्ट मार्जिनला धरून लिहिलेल्या आहे, म्हणजे जे मार्जिन आहे तिला पकडूनच सर्व गोष्टी लिहिल्या आहेत. आणि एक्झाम्पल जे मी दिलेलं आहे तुम्हाला ते सुद्धा सगळं लेफ्ट मार्जिनलाच आहे. म्हणजे ॲड्रेस असतील, सब्जेक्ट असेल, त्यानंतर हे जे काही पॅराग्राफ असतील हे सर्व काय तर कशाला आहे तर लेफ्ट मार्जिनलाच पकडून लिहिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही सर्व गोष्टी ह्या काय करणार आहात लेफ्ट मार्जिनला धरूनच लिहिणार आहात. आता हे बघा इथे पण लेफ्ट मार्जिनच धरून मी इथे लिहिलेलं आहे. चला तर आता एक्झाम्पल समजून घेऊया. एक्झाम्पल नंबर 1, राईट अ लेटर इन अबाउट 120 वर्ड्स टू द एडिटर ऑफ द हिंदुस्तान टाइम्स औरंगाबाद. द हिंदुस्तान टाइम्सचा जो एडिटर आहे औरंगाबाद येथील त्याला तुम्हाला काय करायचं आहे 120 शब्दामध्ये पत्र लिहायचं आहे. आणि कशासाठी तर अबाउट द स्केअरसिटी ऑफ वॉटर इन युअर लोकॅलिटी. तुमची जी काही कॉलनी आहे, तुम्ही जिथे राहता तिथे काय तर खूप पाण्याची कमतरता आहे. ओके, सजेस्टिंग वेज टू इम्प्रूव्ह द पोझिशन ऑफ वॉटर सप्लाय. आणि काही तुम्ही सजेशन देऊ शकता तुम्हाला वाटले तर की पाण्याची पोझिशन कशा प्रकारे इम्प्रूव्ह करायची त्यासाठी. यू आर गणेश ऑब्लिक संगीता. तुमचं नाव एकतर गणेश आहे किंवा संगीता. जर फिमेल असेल तर संगीता आणि जो मेल असेल त्यांनी गणेश लिहायचं आहे. आता इथं मी काय केलं आहे इथं सब्जेक्टचं नाव लिहिलेलं नाही. आता आन्सर लिहिताना यामध्ये या दोघांचं नाव मी इथे लिहिलेलं नाही आहे. लिहिलं तरी काही फरक पडत नाही तशातला. ओके, इथं लक्षात घ्या, तुम्ही इथे लिहू शकता. जर तुम्ही गणेश असाल तर गणेश यादव, संगीता असेल तर संगीता जाधव, अशा प्रकारे तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही लिहू शकता. त्यानंतर ॲड्रेस 5 मुकुंदवाडी औरंगाबाद. आता तुम्ही औरंगाबादचेच आहात आणि औरंगाबादमध्ये पाण्याचा प्रश्न आहे आणि तुम्ही औरंगाबादच्या एडिटरलाच पत्र लिहित आहे, लक्षात घ्या. मग इथं तुम्ही घेणार गणेश जाधव 5 मुकुंदवाडी औरंगाबाद. हे झालं तुमचं ॲड्रेस, सेंटरचा ॲड्रेस. लाईन सोडली,
10 जून 2020 ही झाली तुमची डेट. 10 जूनला तुम्ही पत्र लिहित आहे. आणि त्यानंतर हा आहे रिसिव्हरचा ॲड्रेस. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण डेजिग्नेशन लिहिलं एडिटर, हिंदुस्तान टाइम, औरंगाबाद. ओके, 43101 हे झालं तुमचं पिनकोड. हा झाला तुम्ही ॲड्रेस लिहिला एडिटरचा. त्यानंतर तुम्ही घेताय सब्जेक्ट. सब्जेक्टमध्ये तुम्ही लिहिताय पुअर वॉटर सप्लाय इन द लोकॅलिटी. पाणी जे काही लोकॅलिटी आहे तिथे काय होतं तर पाण्याची जी सप्लाय आहे तो कसा होतोय तर खूप कमी होत आहे असं तुम्ही इथे नमूद करत आहात. त्यानंतर पुन्हा एक लाईन सोडून द्यायची आहे, सर मॅडम. रिस्पेक्टेड सर लिहा, मॅडम लिहा किंवा मग सर तुम्ही तिथे लिहू शकता. ओके, लाईन सोडून द्या. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता बॉडी लिहायची. आता बॉडी लिहिताना तुम्हाला 3 पॅरेग्राफमध्ये लिहायची. 3 पॅरेग्राफमध्येच मी लिहिलेली आहे. आणि सर्व ज्या लिहिणार आहात तुम्ही ते सर्व ह्याच डाव्या साईडलाच तुम्हाला लिहायचं आहे. हे तुमच्या लक्षात असू द्या. बघा, थ्रू द कॉलम ऑफ युअर रिपीटेड न्यूजपेपर आय विश टू ड्रॉ युअर अटेन्शन टुवर्ड्स द वॉटर सप्लाय इन अवर कंपनी, इन अवर कॉलनी. तुमच्या या न्यूजपेपरच्या कॉलममधून मी काय करतोय तर माझी इच्छा आहे की एक जे गोष्ट आहे त्याच्याकडे सर्वांचं लक्ष वेधायचं आहे. आणि ते लक्ष कशासाठी तर वॉटर सप्लाय इन अवर कॉलनी, आमच्या कॉलनीमध्ये जे वॉटर सप्लाय त्या संदर्भात मला काय करायचं आहे तर अटेन्शन सर्वांचं खेचायचं आहे. महत्त्वाची गोष्ट, सगळ्या गोष्टी तुम्ही काय करणार आहात तर या लेफ्ट मार्जिनला खेटूनच लिहिणार आहात. मी पण बघा आता थ्रू जे लिहिले ते सुद्धा मी लेफ्ट मार्जिनला खेटूनच लिहिलेलं आहे. हे सगळ्या पॅरेग्राफला तुम्हाला काय करायचं आहे तर लेफ्ट मार्जिनला जवळ करूनच तुम्हाला ते लिहायचं आहे. पुन्हा लाईन सोडून दिली पहिल्या पॅरेग्राफ नंतर. जवळपास जे लेटर टू एडिटर लिहिणार तुम्ही त्याची सुरुवात तुम्ही अशा प्रकारेच करा. फक्त ते तुम्ही काय करा, तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो तुम्ही चेंज करत चला. समजा अटेन्शन टुवर्ड्स इलेक्ट्रिसिटी प्रॉब्लेम आहे तर अटेन्शन टुवर्ड्स द इलेक्ट्रिसिटी सप्लाय इन अवर कॉलनी. ओके, अशा प्रकारे फक्त थोडं थोडं तुम्ही चेंज करत चालू शकता. बाकी हे तुम्ही लक्षात ठेवायचं. येण्यात सुरुवात तुम्ही अशा प्रकारेच काय करा, सुरुवात करा. हे थोडं पाठ करून घेतलं तरी चालेल. दुसरा पॅरेग्राफ काय सांगतोय बघा, देअर इज अ ग्रेट स्केअरसिटी ऑफ वॉटर इन अवर लोकॅलिटी. आमच्या जे काही लोकॅलिटी आहे, आमची जी कॉलनी आहे त्यामध्ये काय तर खूप पाण्याची कमतरता आहे, तुटवडा आहे. स्केअरसिटी मीन्स तुटवडा. We were supplied water for only 3 to 4 hours in the whole day. आम्हाला दिवसभरामध्ये काय 3 ते 4 घंटे पाणी येतं. ओके, पूर्ण दिवसामध्ये. द प्रेशर ॲट दॅट टाइम इज सो लो दॅट इट इज व्हेरी डिफिकल्ट टू फिनिश द कोर्स इन द टाइम. आणि जे पाण्याचं प्रेशर आहे ते खूप कसं कमी आहे, खूप लो आहे. त्यामुळे हे कसं होतं, खूप डिफिकल्ट होतं. जे आमचे रोजचे डेली ॲक्टिव्हिटीज आहेत त्या डेलीचे जे कामं आहेत ते कमी पूर्ण करण्यासाठी आम्हाला काय होतं तर खूप अडचणी फेस कराव्या लागतात. समटाइम्स द वॉटर सप्लाइड इज डर्टी अँड अनक्लीन. बऱ्याचशा वेळेस काय होतं, कधी कधी काय होतं, पाणी जे आहे ते कसं सप्लाय होतं तर डर्टी अँड अनक्लीन, खराब आणि अनक्लीन असं पाणी आम्हाला येतं. मोस्ट ऑफ द टाइम्स देअर इज अ पॉवर कट ऑल्सो ॲट द सेम अवर्स वेन वॉटर इज सप्लाइड विच अफेक्ट्स अ लॉट. बऱ्याचशा वेळेस काय होतं तर ज्यावेळेस पाणी आलेलं असतं त्यावेळेस काय होतं तर पॉवर कट, इलेक्ट्रिसिटी काय केली जाते तर कट होते. त्यामुळे सुद्धा त्याचा बराचसा परिणाम ह्या पाण्यावर झालेला दिसून येतो. त्यानंतर पुन्हा तुम्ही पॅराग्राफ चेंज करायचा आहे. एक लाईन सोडून द्या आणि काय करा तर पुढचा पॅराग्राफ तुम्ही लिहू शकता. तिसरा आता कंक्लुजनचा पॅराग्राफ आहे, शेवट तुम्ही करताय, तुम्ही सजेशन्स देताय. सो आय रिक्वेस्ट द कन्सर्न अथॉरिटीज टू इम्प्रूव्ह द quality of water supplied in our area and increase the hours of supply so that the residents of our area will not face the problem. त्यामुळे मी काय करतो, रिक्वेस्ट करतो जे कन्सर्न अथॉरिटीज आहेत त्यांना की त्यांनी काय करायचं, पाण्याची गुणवत्ता सुधारावी आणि त्याचा सप्लायसुद्धा सुधारावा. कुठला तर आमच्या एरियामध्ये. अँड इन्क्रीज द अवर्स ऑफ सप्लाय, आणि पाण्याची जी काही सप्लाय आहे त्याची काय करावी तर ते सप्लाय तुम्ही काय करावं, इन्क्रीज करावं. ज्यामुळे काय होईल तर जे रेसिडेंट आहेत, जिथे आमच्या कॉलनीत राहणारे जे लोक आहेत त्यांना काय करावं लागणार नाही, कुठल्या प्रकारचे प्रॉब्लेम फेस करावे लागणार नाहीत. आय होप सम पॉझिटिव्ह ॲक्शन विल बी टेकन बाय द अथॉरिटीज ॲज फास्ट ॲज पॉसिबल. आणि मला अपेक्षा आहे की जे अथॉरिटीज आहेत ते काय करतील, निश्चितच काय करतील, याच्यावर ॲक्शन घेतील. आता हे तुम्ही इश्यू रेज केला कुठं कशातून आहे तर त्या न्यूजपेपरमधून, हे लक्षात ठेवा. म्हणजे न्यूजपेपरचं कामाची की तिथपर्यंत ती माहिती जावी. आणि ॲज युजल तुम्ही काय करता, आता शेवट करताय म्हणजेच कॉम्प्लिमेंटरी क्लोज तुम्ही करता आहात. थँकिंग यू युअर्स ट्रूली गणेश अँड संगीता. जी मुलगी असेल त्यांनी संगीता लिहा आणि मुलगा असेल तर गणेश लिहा. हे झाल्यानंतर तुमच्यासाठी मी 2 एक्झरसाईजसाठी प्रश्न दिले आहेत, तुम्ही ते काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता. एक्झरसाईजमध्ये बघा, राईट अ लेटर टू द एडिटर ऑफ अ न्यूजपेपर
ड्रॉइंग अटेन्शन टुवर्ड्स द इन्क्रीज एअर पोल्युशन इन युअर सिटी. आता यामध्ये तुम्हाला काय प्रश्न आहे की तुम्ही काय करायचं, तुमच्या सिटीमधील जे काही न्यूजपेपर आहे त्याला पत्र लिहायचं आणि त्यांना सांगायचं आहे की जे पोल्युशन आहे आपल्या सिटीचं एअर पोल्युशन ते काय झालेलं आहे तर वाढत चाललेलं आहे. आणि तुम्ही कोण आहात, यू आर विशाल आणि विभा. तुम्ही एकतर विशाल आहात किंवा विभा. मुली असेल त्यांनी विभा म्हणून लिहा आणि मुलगा असेल त्यांनी विशाल म्हणून लिहू शकता. पुढचं एक्सरसाइज नंबर 2. राईट अ लेटर टू द एडिटर्स ऑफ अ न्यूजपेपर फॉर अ पब्लिक मूवमेंट टू क्लीन द गंगा रिव्हर. आता तुम्हाला पुन्हा पत्र लिहायचं आहे एडिटरला आणि त्याला सांगायचं की पब्लिक मूवमेंट क्लीन द गंगा रिव्हर याबद्दल तुम्हाला त्यामध्ये सांगायचं आहे. यू आर अश्विनी ऑब्लिक आशिष. तुमचं नाव एकतर अश्विनी आहे किंवा मग आशिष, तुम्ही दोन्हीपैकी एक घेऊ शकता. आणि यू आर मेंबर ऑफ NGO क्लीन वॉटर. आणि तुम्ही मेंबर आहात कशाचे तर NGO ज्याचं नाव आहे क्लीन वॉटर. ओके. आणि तुम्ही पत्र लिहिता एडिटरला. त्यातून तुम्ही सांगता की मुवमेंट कशाची, क्लीन द गंगा रिव्हर. जी गंगा रिव्हर आहे तिला क्लीन करण्यासाठीची मुवमेंट याबद्दल तुम्ही पत्र लिहित आहात एडिटरला. याचं तुम्ही आन्सर लिहू शकता. हे दोन्ही पत्र तुम्ही लिहून बघा. आय होप. आणि याच्यासाठी तुम्ही या ज्या लाईन आहेत त्याचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता तुम्हाला वाटलं तर. ओके. आय होप तुम्हाला जे काही लेटर टू एडिटर आहे हे समजलेलं आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा सुबोध जाधव इंग्लिश सोल्युशन हे यूट्यूब चॅनल. तोपर्यंत थँक्यू अँड टेक केअर.